ओम नमः शिवाय. श्री बनेश्वर प्रसन्न. गाव बनसारोळा, तालुका केज, जिल्हा बीड. कवी श्री सतीश गोरे सर. कवितेचं नाव आहे श्री बनेश्वर प्रसन्न. मराठी कविता कवी सतीश गोरे म्हणजे मी स्वतः. गाव बनसारोळा. आज निद्रेत मजला स्वप्नी मिळाली चेतना. स्वप्न हे जे अजूनी घुमे हृदयामधुनी. स्वप्न स्मृतीत बसले, मनातून ते आवडले. स्वप्नी आली चेतना, जरी निद्रा ह्यातना. निद्रा विस्मृत होई, आत्मा जागृत होई. स्वप्नी रस्ता चाललो पश्चिमेकडे. जात होतो मी स्वप्नात शेतीकडे. संधी प्रकाशात मी वाट चाले, ओळखीचेच सारे मला वाटले. तोच रस्ता सारी तीच वळणी. तोच रस्ता सारी तीच वळणी. त्याच जागी झाडांचेही असणे. मी मग्न झालो व स्वप्नी दंगलो. जणू काही वास्तवात चाललो. सळसळे सापांचा घोळका येत असे कुंपणातून. नजरेसमोरील सर्व रस्ता सापांनी गेला व्यापून. तरीही मी वाट चाले, पावलेही ना थांबले. मनात थोडीही भीती ना वाटली. ह्या पाऊलांना सापांनी जागा दिली. चालती पाऊले सापांचा घोळका पाऊलांसंगे. लागते गाव ओढ्याचे वळण, मी चालण्या दंगे. ओढा कोरडा नव्हते, ओढ्यात पाणी काहीही. ओढा ओलांडताना पुढे मी शंभूची कावड पाही. भक्त डमरूवाले, काही डमरूवाले, काही डमरू वाजविती. भगवे वस्त्रवाले ओसावी कावड वाहती, हे नयन पाहती. पुढे वाट चालता कावड दृश्य विराली. सापासोबती माझे पाऊले चालू लागले. कोण आहे? जांबाच्या रानात मी पोहोचलो आणि सापांची घोळकी गिळाली. साक्षात शिव शंभू अवतरले, पाहताच हृदय हे सुखावले. जटाधारी शंभू, जटे भोवती रुद्राक्षांची माळा. स्वरूप विशाल शिवाने व्यापिले सर्व आभाळा. जटेजवळी अर्धचंद्र चमके, दिसे उजळ. आडव्या त्रिनामाने शोभते शिव शंभूचे भाळ. शंभूची दृष्टी असे माझ्यावर, स्मित दिसे शंभूच्या गालावर. निळी काया तेजस्वी चेहरा हसरा दिसे. गळी नाग डोले, मी त्याकडे पाहत असे. शंभूच्या गळी रुद्राक्षांच्या माळा. सत्याला भेटला हा देव भोळा. शिवाच्या हाती पाहतो त्रिशूळ. सत्यास मिळे सत्याचे मूळ. घातीला दंडवट शिवाच्या चरणी. तथास्तु बोलले शिव, हात माझ्या माती ठेवून. आणि स्वप्नालाही इथे निद्रा लागली. सकाळी सकाळी मला जाग आली. स्वप्न स्मृती मनी कायम राहिली. स्वप्न स्मृती ही शिवाची कवितेत गुंफली. सदैव काव्य कसल्याही प्रकारे मानहिंसेचे समर्थन करीत नाही. ओम नमः शिवाय. श्री बनेश्वर प्रसन्न. गाव बनसारोळा, तालुका केज, जिल्हा बीड. कवी श्री सतीश गोरे सर.